चूल पेटवायला लागली. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? इथे बघा आम्हाला चूल पेटवायला लागली आहे कारण आमचा गॅस संपलेला आहे है ना. आणि कधी गॅस भरला होता आय गेस 5-6 मंथ्स. आणि आम्ही कसं इकडे जास्त यायचो नाही, येऊन जाऊन असं राहायचो. येऊन जाऊन तो गॅस आता आज संपला. आता कंटिन्यूस बघा आम्ही 7-8 दिवस 10 दिवस आहे. भाई पण इकडे 10 दिवस होते ना, तर कंटिन्यूस कसा गॅस चालू बाई राहिला. पण दोनदा आलेली. हो. तर आज इकडे बनणार आहे चुलीवरची स्पेशल रेसिपी, ती आहे पनीर रेसिपी. आणि आज बनवणार आहे पप्पू. मी बनवणार आहे. तू बनवणार आहे ना. बाहेरचं वातावरण बघा. आणि हे बघा आमचे लाकडं ठेवले होते आम्ही त्या पाठच्या रूम मध्ये है ना. आणि चूल पण आपण आणली होती माहिती ना चूल. चला आमची काजलबाई काय करते आहे? आमची काजलबाई आतमध्ये चपात्या लाटते आहे. तर इकडे बघा गॅसवरती आमची डाळ झालेली आहे, वरण झालेलं आहे आणि भात सुद्धा झालेला आहे. भात पण झालाय. चपातीचं पीठ पण मळून ठेवलेलं. तितक्यात तुम्ही भाजी बनवत होता ना पनीरची. हा मी बनवत होतो आणि गेलेला गॅस गेला. गॅस आणि दोन्ही गेले, असं पण नाही की एक गेला एक आहे एक्स्ट्रा, दोन्ही गेले ते. हे माझ्या स्टाईलची भाजी आहे, पण मम्मी बघा मध्ये मध्ये डवलाडवली करायला आलेली आहे इकडे. मला डवलाडवली सांगतो. चूल पेटवून द्यायला आले. मग तू दे ना मला करायला. आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण नाही टाकणार आहे मी या रेसिपी मध्ये. नाही, आपली सिंपल एकदम. 2 चमचा घे ना. तेलामध्ये 2 कांदे टाकले, कांदे फ्राय केले. त्यानंतर टोमॅटो टाकणार. टोमॅटो आता जरा त्याला झाकून त्याची ग्रेव्ही बनवून देणार. आणि पनीर आणि रेडी टू मेक मसाला. बस दॅट्स इट. संपला विषय आपला. झाकण ठेवायला. ओके. आणि गावी बघा चुलीवरती जेवण नाही बनाय तो क्या किया फिर है ना. आता चांगलं टोमॅटो मेन म्हणजे कांदा टोमॅटोची चांगली ग्रेव्ही झाली ना की आपली भाजी एकदम मस्त ग्रेव्ही वगैरे बनते. आता आपलं झालं आहे ढवळून. आता आपण हे सेकंड टाइम झाकण ठेवणार आहे याच्यावरती. आपण झाकण ठेवत नाही, आपण झाकण मारतो बरोबर ना. मी चांगली झोपली होती तर गॅस संपला ना मधीच. पनीरची भाजी आणि अशा काहीतरी चटपटीत भाजी असली तर मी बनवायला घेतो. मग मम्मीला आणि काजलला डिस्टर्ब नाही. तरी पण मग काजल कापून विकून देतो, चपाती बनवते आणि मम्मी मग आम्हाला सांगते हे करा तसं, हे असं करा नाही असं करा व्यवस्थित. आता इथे बघा एमर्जन्सीसाठी ना आपल्याकडे रेडी टू मेक मसाला हवाच. तर तो मी मसाला इकडे घेतलेला रेडी टू मेक. म्हणजे कायच टाकायची गरज नाही. पनीर कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवायची ना मी झालं. आणि ह्याच्यात आपण पूर्ण भरून आता पाणी घेणार आहे. हे कालवून आपल्याला ह्याच्यात टाकायचं. बघा टोमॅटो चांगले झाले ना. मी मसाला एकदम व्यवस्थित. ओके. तर आता आपण 10 मसाला टाकणार. कावेळ हे पकड, चमचा पकड. आता बघा मसाला बघा पाण्यात पूर्ण चांगलं हे करून घेतलेला आहे मिक्स. आता ह्याच्यात पण जो आहे मसाला तो आपण पाणी टाकून घ्यायचं सर्व. चुलीवर करायची नाही, एक वेगळीच मजा आहे. मला तर आवडतं मग. तर जेवढा मसाला लागलेला आहे भांड्याला ते पण आपण घ्यायचं व्यवस्थित. जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी बनवायची. चवीपुरतं मीठ टाकूया आपण. मीठ टाकलं जरासं बॉईल झालं की आपलं पनीर टाकायचं. म्हणजे आपली भाजी एकदम रेडी झाली पटकन. इथे बघा आपलं 200 ग्राम पनीर आहे, ते पण मी आता ह्याच्यात टाकतो. बघा चांगलं बॉईल होत आहे ते. या आता सर्वांनी पनीरची भाजी खायला चुलीवरची मस्त पैकी झणझणीत आहे ना. मी झणझणीत तरीवाली. आता पनीर एकदम मस्त गरम होतील, एकदम नरम होतील आतमध्ये आणि सर्व ग्रेव्ही त्याला लागेल एकदम व्यवस्थित. आणि अजून का आपला भांडा असं ना आपण इकडे ठेवला असं ना गरम झाला असं टोप गरम राहील. तिकडची आग मी बंद केली यायची. चमचा ठेवायच्या मध्ये. झाकण मार. इथे बघा आमची भाजी झालेली आहे एकदम छान प्रकारे, एकदम मस्त झालेली आहे भाजी. पटकन या जेवायला एकदम गरगरीत. आणि आता आपण चपाती पण लाटणार आहे. लाटणार आहे बोलतो, भाजणार आहे. लाटून दिलेले आहेत कंप्लीट. काजलने दिलेले आहेत आणि ह्याच्यात तेल दिलेलं आहे. चला भाजाचा कार्यक्रम सुरू. चपाती कोणाला पाहिजे, गरम गरम चपाती कोणाला पाहिजे, या लवकर आता. आणि पनीरची तंदुरीवाली भाजी एकदम मस्त तंदुरी लागलेली आहे इकडे. अच्छा चपात्या कशा भाजतात ते तुम्हाला मी दाखवतो. जसं काय कोणाला माहितीच नाही. त्याला चांगली भाजते, पटकन भाजते याच्यात. आमचे बॅट्समॅन चेंज झालेले आहेत.
आमचे बॅट्समॅन इकडे चांगले बॅटिंग करत आहेत, प्रत्येक बॉलवर सिक्सर मारत आहेत. आता आम्ही जाणार आहे पाठी. या पाठी कशाला चाललो मम्मी आपण? केळीचं पान आणायला. केळीचं पान आणायला चाललो गॅस आहे. नाही तर आता भांडी पण नको ना. मग वेलकम. ताट पत्रावली म्हणू शकतो आपण, नॅचरल आहे ना, गावची पत्रावली. हे बघा किती रेडी आहेत आपल्याकडे बघा. भरपूर आहे. कोणतं घेऊया सांग, कोणतं घेऊया? मोठा दिसतो तो तोडूया. मोठा तोडूया, शोधूया आपण पहिला. चला ही छोटी आहे ना. बघा हा मोठा आम्हाला मिळालेला आहे. वरती नाही तोडायला होणार ना? इकडे तोड. इथे तोडू. इकडे पान चिंजे ना. ओके, नॅचरल एकावरती सर्वांनी जेवायचं मस्त. तिकडे आम्ही पानं तोडलेली आहेत. चला नॅचरल एकदम आहे ना. मस्त. आता आपण केळीच्या पानावर जेवणार. केळीच्या पानावर मी मस्त पनीरची झणझणीत भाजी आणि चपाती. कोणती? बनवायला सांगा. इकडे तुला इथे दाखवून ठेवते. दाखव. ही लादी निघाली याच्यावरती. ती बघ लादी. ती बघ भाजी निघाली आहे का? हा, ही बसवायला सांग. ओके चला. तर इथे अंपायर रेफरी आलेले आहेत. हे आता पान चांगलं पुसून काढायचं, फाटायचं नाही. खाली लादीवर ठेव आणि पुस. हे आता आपल्याला पाण्याच्या कपड्याने पुसायचं आहे. चला तर इथे आपण चांगल्या प्रकारे एक कपडा ओला करून घ्यायचा आणि ते पुसून घ्यायचं. त्याच्यावरची काही धूळ असेल ना ती सर्व अशी निघून जाईल. आमचे अंपायर, आमचे कॅप्टन काय म्हणू शकता सर्व आता मॅच फील्डमध्ये आलेले आहेत. विनिंग स्कोर करणार आहे आता मम्मी आमची. झाले ना, थोडेच राहिले ना. टुपियाचा आवाज येतो का तुला? येतोय. तर इथे बघा आम्ही एकदम ट्रेडिशनल मेथडनी आज जेवतोय. वा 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 वा, एकदम मस्त. पान तरी बघा केवढं मोठं आहे ना एकदम. आपल्या केळीचा. हा, आणि 3 बरोबर होतील अशी. आणि मी इकडे बसलो तरी चालेल आहे ना. 4 माणसं बरोबर बसतील. समोर समोर 2-2. 3-4. तिकडे बघा वाढायचा कार्यक्रम चालू 2 आहे. इकडे 2. चला आता हे चपात्या झालेल्या आहेत रेडी. त्यानंतर आता माझी बनवलेली भाजी. एकदम मस्त. काय लागलं त्याला मम्मी? तंदूर वरती, तंदुरी स्टाईल. सुगंध आला काय काजल? तुमच्यापर्यंत पोचला का सांगा कमेंटमध्ये. मस्त वाडा. वा वा वा, अजून त्याची चव वाढणार आहे काजल आता. आज माझं भांडी घासायचं वाचलं. प्लेटी वाचले. आता हे पान डायरेक्ट आता गाईला पण दिलं तर टेस्टी लागेल बोलेल. चटपटीत लागते आज. वा वा वा, मस्त. या सर्वांनी जेवायला किती मस्त वाटतंय बघा. झालेला आता भात. स्मेल मस्त येतोय ना. मस्त सुगंध येतोय ना. भात पण आपला रेडी आहे बघा, एकदम गरम गरम. चला हा आलेला आहे भात. चपाती वा वा वा, माझा भात इथे द्या. भात झालेला आहे आम्हाला भात. अजून पान केवढा आहे बघ. जेवढा पात तेवढा खायचा काय. बस मला बस. हे आमची काजल चपाती खाणार. चपाती सोबत चांगलं वाटेल ना तसं. हा, आज पानावर जेवण म्हणजे लय भारी जेवण. लय भारी जेवण आज. आणि इथे आता फोडला नाही ना, डाळ वाढायची आहे त्याच्यावरती. हो, कारण डाळसाठी आपण इकडे काय घेतलेलं नाहीये. डाळ नाही डायरेक्ट आज काय घ्यायचं पण नाही आहे. नाही ना. नाही, आज भाऊबीज स्पेशल पानावर जेवण. पानावर जेवण. ही चपाती आपण इकडे ठेवूया म्हणजे एकदम व्यवस्थित दिली है ना. तुला थोडा भात देते ना अजून. मला भात झाला. या सर्वांनी जेवायला. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं आणि कोणाकोणाला असं जेवायला आवडेल. मस्त वाटतंय ना. बास बास मी बास. चला आता डाली भरवा. ज्यापासून पनीरची भाजीचा टोप उघडलेला आहे, काजलच्या तोंडाला जो पाणी सुटलाय. वा वा वा, मस्त. क्या बात है.
आणि ह्याच्यासोबत आता कांदा घ्यायचा तो मी आहे ना, कांदा हवा तर दही घेऊ शकता, पण दही का नाही घेते कारण ऑलरेडी पनीर आहे आमच्याकडे, म्हणून आम्ही दही नाही घेता इकडे. बस बस मस्त एकदम खाऊन बघूया आपण, भाजी बघूया कशी झालेली आहे. एक नंबर, खूप भारी आहे, मस्त झालेलं आहे टेस्टी एकदम. झाली खूप. आज अजून टेस्टी झाली ना. तुम्ही असं जेवायला चुलीवरती पण बनली ती, म्हणजे बघा ना गॅसवर बनायच्या ऐवजी ती चुलीवरती बनली. खूप मस्त. ताई लहानपणी गेली तर पानच मागायची जेवायला. है ना. तर तुम्हाला मी सांगतो बघा, गॅस घरातलं संपणं हे प्रॉब्लेम होतं, पण त्या प्रॉब्लेम मधून किती चांगली गोष्ट घडली बघा, है ना मम्मी. हा ना, कधी कधी देव ना ते प्रॉब्लेम देतो ना तर आपल्या चांगल्यासाठी देतो काहीतरी, चांगल्यासाठी देतो. है ना. आपण त्याच्यात दुःखी न राहायचं किंवा असं बसून न राहायचं किंवा काय नाही. मस्त चूल आणली पाठी ठेवलेली. पण ती बोलत होती असेल ना की मला अजून घेत का नाही वापरायला. हा, एवढे दिवस आणून ठेवलंय पण मला वापरायला घेतलंय ना, चुलीने बोललं असेल तर. चूल पण आणली, आमचे लाकडं पण होते पाठी, तेही घेतले. आणि एवढे आता केळीचे झाड बोलते आम्ही एवढे मोठे झालो का आमचा आम्ही वापर पण करत नाही. तुम्ही पाण्यासाठीच लावलेली केली, है ना, पाणीसाठीच लावलेली, त्याचं असं जेवायला आम्हाला असं. तर बघा त्या प्रॉब्लेम मधून ना सोल्युशन झाला. आणि तुम्हाला पण एक व्हिडिओ बघता आला ना असं गावठी. आणि हे मुंबईमध्ये पॉसिबल नाही झालं असतं असं मस्त जेवायला. चला आता आम्ही सर्व नॅचरल जेवतो, तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर जेवायला या. आता आपलं जेवण झालेलं आहे. एका पानावर आपण तिघं बसलो, अजून एक कोणतरी बसलं असतं, कधी एक पान शिल्लक राहिलं आहे. आता हे असं फोल्ड करायचं. आता हे बाहेर टाकायचं. आणि हे पान आहे ना इथे ठेवून देते, मग ते कोण गाय बैल येऊन आहे ना खातील. आणि ते गाय बैल येतच असतात, येतच असतात, हा खातील ते. खातात. किती कडक ऊन पडलंय ना. किती कडक ऊन पडलंय, उन्हात जरा बापरे, हे बघ काय माझ्या पायातून तिची गेली. पहिली घाई असते पुढे जायची. काव्याचा आवाज येतोय, आली आहे ती.